Hello and welcome on this edition of Hot Seat. When we speak of coastal belt, one prominent name which comes to our mind is about Kalangut. And especially when we talk about Kalangut, one person's name which obviously comes to our mind is Kalangut MLA, that is Michael Lobo. Michael Lobo has been in news for various reasons, right from ODPs to dance bars to various activities, and now about offshore casinos which are scheduled to be shifted to Aguada. What is his viewpoint on these offshore casinos, dance bar, and what is his clarification on ODP? We'll ask him personally. We have with us Michael Lobo. Welcome sir on the show. पहिली म्हणजे ओडीपी ओपन केली तुम्ही अँड यू सेड इट इज फॉर द डेव्हलपमेंट ऑफ द स्टेट, नो न्यू प्लेसेस विल बी कन्व्हर्टेड, बट ऑफ व्हॉट वी हॅव सीन इज दॅट 500 सजेशन्स ऑर ऑब्जेक्शन्स ऑल वॉन्ट टू कन्व्हर्ट देअर लँड. सी ओडीपीचा ज्यांना प्रश्न आहे, म्हापसा अँड तालिगाव आर द एरियाज वेअर ओडीपी सजेशन ऑब्जेक्शन आम्ही मागलं. आता जे सजेशन्स अँड ऑब्जेक्शन्स जे येईल ते लोकल लोकांचे येईल अँड द पीपल विथ द ओन लँड. आता खूपशा लोकांनी आपले ॲग्रिकल्चरल पॅडी फील्ड कन्वर्ट करचे म्हणून मागलं, बट ॲज फार ॲज आय एम कन्सर्न आय एम नॉट गोईंग टू टच ॲग्रिकल्चरल पॅडी फील्ड्स अँड वेअर जेन्युईन थिंग्स कॅन बी गिव्हन, सम हेल्प कॅन बी गिव्हन टू द पीपल आवर लोकल्स वेअर दे कॅन बिल्ड लिटल एक्स्ट्रा in their own property which is shown as institutional zone or which is S1 means the what you can build is around 100% or 80%. S2 is 80.1. Yeah. So if that can, if they want extra, we can give them even C2. So what is the actual zone is settlement, so we can increase FAR and give them where they can build some flats and sell it. So a lot of sales which happens in Mapsa and also in Taligaon is purchased by our local people, local Goans. Okay. Which is affordable. So basically today, there are two aspects. One is agricultural land conversion that, yeah, will not allow it. No, we have made a stand on agricultural land that which are wrongly zoned we will allow. लाईक कोणाची जे सेटलमेंट झोन हा तेंका लास्ट टाइम चुकोन ओर इंटेन्शनली जो तर ते ॲग्रिकल्चरल दाखवला मुद्दम आहा तसले केसी ते कोर्टान बसून गेल्ले. लास्ट वेन आय बिकेम द PDA चेअरमॅन आय हॅड रिसिव्ड ऑर्डर्स फ्रॉम कोर्ट टू सी टू देअर ग्रिव्हियन्सीस अँड बिकॉज ऑफ दॅट वी हॅड ओपन्ड करेक्शन्स, मायनर रेक्टिफिकेशन्स इन ODP विच समबडी वेंट टू कोर्ट अँड सेड नो देअर शुड बी अ कम्प्लीट दिस थिंग लाईक नॉट मायनर रेक्टिफिकेशन्स, ओडीपी शुड ओपन बिकॉज इट हॅज ऑलरेडी कम्प्लीटेड 7 years. सो बेसिकली नाव देअर झोन्स वुड बी सेटलमेंट. वॉट इज जेन्युईन which is settlement and shown as paddy field, we will change it to settlement. 500 but not paddy fields which are, supposing there are so many paddy fields in Taligaon village which people have asked, the owners have asked them to be changed to settlement, that we are not going to change. You are not going to change. No, even no, if paddy. It is barren. Yeah, paddy field is a paddy field, uncultivated. Yeah, so which is genuinely shown as a mistake last time, this correct so they will, we will correct them. There is no bar on that. But 500 applications have come. Yeah. So isn't it a huge number considering the area? Not Taligaon. Both Mapsa and Taligaon, around 500 applications have come. I agree to this. But all are not for agricultural paddy fields. Majority. In Mapsa, there is nothing. There is no agricultural paddy fields which anybody has asked. Except two applications which we are going to reject. Paddy fields we are not changing. In Mapsa. But wherever we can help the people in their own land where there is a road shown, which that road cannot be made. This road was shown like three ODPs back also, two ODPs back, like 15 years back also. So, but that road is in practical cannot be built because there are houses beyond. Okay. So that plot of land where there is a road shown, that owner is asking, please remove this road so I can build something in my plot. So all these genuine errors which has happened earlier, we'll rectify that. There will be a corrections made. Yes. There are so many corrections like this to be done. But wherever we can
do a nice shopping areas where there is a huge road, like major district road is there, and next to that somebody is asking his settlement zone to be changed to C2. We can give that. Okay, so basically after entire corrections in ODP, the demography of the place will change. No, you have to see, Mapsa is a town where there is no township in Mapsa, like interior of Mapsa where there are houses. We are not touching those areas. We are touching only those areas where there is scope for development with proper parking facilities. Okay, so fear raised by your own party colleague Datta Prasad Naik that Taligaon, they are going to go for a major conversion. Is it ruled out at least now? See, I will tell you one thing. Taligaon, we have received some 250 odd applications. Out of that, according to me, around 200 are for change of zone. Out of that, maybe around 75 will be for agricultural paddy field, which we will not consider. There are some genuine ones we will consider, which were shown wrongly last time. From settlement to paddy field, they are being shown. That we will consider back to settlement. So, but at the end of everything, after process, physical verification, after end of entire process, can we expect more buildings to come in Taligaon? See, right now, whatever is in settlement zone, supposing tujha plot has settlement zone and you want to build a building, nobody can stop you from building a building. So all the land which is right now in settlement zone, all those owners can build buildings, but so I don't think all of them want to build buildings. Some people want to stay in a house, a bungalow. They will construct a bungalow. Some barren land which is there, they will say, we have four brothers, we will construct four bungalows. So we have to allow them, as long as the land is in settlement zone. Okay, there were also apprehensions that roads are being shown over the houses in various places. No, all those roads we are going to remove. Where already there are houses built and that those roads cannot be built, we will remove those roads. Those roads, we don't want to disturb any Goan person. Amche goyankar je log goya kitli dorsa aale ata, 15 years back they built a house 15 varsha pahile. Amche goyankar ani ghar banun ravle ani tinga proposed road aslo ani turi astana tani ghar banun ravle tencha land owner te ami tenche baba kida ghar modya. So basically, so maje intention a ki te road kadche manan. So final ODP jatlo pay ni. As a transparency, you are putting it in front of people saying that now last have a last look and this is a ODP. Of course. See, amcha ODP jo ami Taligaon ni Mapsa kotta, will be people friendly. Ami konachi property disturb korche na. Ami konachi sheta disturb korche na. So, kide aap hoy tohe das chale. People friendly ODP. Yeah, people friendly ODP. Okay, one thing as NGPD, I wanted to know, what are your plans to make sure that agricultural properties are protected besides this ODP? Are there any ways and means wherein you are making sure that agricultural properties are protected? See, PDA areas je asta no te khuin densely populated urban areas je tinga PDA area declare gutta. Government declares only those areas like Kalangut Kandoli Baga basun ami PDA area keli, that is highly densely populated. But as far as agricultural paddy fields are concerned, PDA has no role to play in them. That is the Department of Agriculture, Magir, Farmers Club. But at least you stop convergence. Yeah. From your side, yes, you are not allowing any. See, as far as we are concerned, that we are very sure that we don't want to change. But if you look at Mapsa town jaha Sadyak, the main area jaha, bus stand jaha Fatland jaha, near Sirsat or Satyaira, if you look, that is all congested area. There is no breathing space over there. You cannot park a two-wheeler. Tu kenna ek this two-wheeler given was ami Mapsa, tuka tya area and parking me hotele poy. I'm not talking about four-wheeler, I'm talking about two-wheeler. So that is the position of Mapsa today. So when Mapsa wants to get developed, we have to use those paddy fields which right now ami bus stand banta poy de. Teji side cho jago a paddy field, but kon lai na the paddy field, barren paddy fields are. Farmers are opposed kela the. No, we are going to use it for town and country planning scheme under planning and development authority. PDA is making a town and country planning scheme. Inga amcho yacho sarkaracho fayda na, inga tenchot fayda. Tu munta poy de farmer ani opposed kela poy de Burgeshwaracha fuldan. Burgeshwaracha fuldan te lok sheta laita is. आम्ही किती करू शकता ते सांगतात. बोडगेश्वराचे फुडल्यान जे लोक शेतं लायता तो जागो आम्ही बांधूक सोदिना, तो
तो आम्ही जागा ओपनच धरून सुद्धा बिकॉज दॅट इज द एरिया फॉर जात्रा बट वी वॉन्ट टू ब्युटिफाय दॅट लँड फॉर द ब्युटिफिकेशन ऑफ बोडगेश्वर टेम्पल बिकॉज दॅट्स अ ब्युटिफुल टेम्पल इन द मिडल ऑफ द फील्ड इट्स ओनली वन स्ट्रक्चर ओव्हर देअर आणि फाटल्यान त्याचे हॉल हा सो दॅट एंटायर फुल्ली एरिया त्याची ओपन असोकूच जाय थिंग बिल्डिंग घर काय शेतकार तुमचेर विश्वास दवरिना ना आम्ही किती करू शकता त्या शेतकऱ्यांना आम्ही त्यांचे किती हा लँड 30% or 40% ते त्यांना दितेले डेव्हलप लँड समवेअर एल्स पण आणि अल्टरनेट लँड दितले अल्टरनेट लँड दितेले म्हणजे टाउन प्लॅनिंग स्कीम इज वॉट to take all this land develop land and give them develop करून देऊपाचे पण त्या फार्मर्सांचे किती करपाचे सी फार्मरांग तिंगा सोल्ले जे डिस्प्लेस जाता फार्मर तिंगा 30% ऑफ द डेव्हलप लँड मेवतले पण ते जर लावपास होता शेत सी दॅट इज ओनली पॉलिटिक्स दॅट बियॉन्ड पॉलिटिक्स ते काय ना कसे तिंगा ते लाव तू आता येऊन पळय तिंगा कितली शेतं लायल्या पळय ती शेतां लायच ना म्हणटा एक दोन शेतां दोन तीन शेतां सोडून कोण शेतां लायना पण फ्युचरान जेन्ना एका वटेन तुमी सरकार म्हणटा की शेतां सगळे आमी पळय वेन अ टाउन गेट्स कंजेस्टेड एन्ड वी वॉन्ट सम लिटल एरिया बियॉन्ड द टाउन आणि ती जो तर आमी ओनराक न्हू ओनराकूय घेता आमी सरकारूय एक वाटेन आहा आणि ओपन स्पेसीस ब्युटिफिकेशन हे ते सगळे जेन्ना आमी प्लॅनिंग करता तेन्ना हो थोडो जागो घेवचोच पडटा to decongest the existing thing right now mapsa we have to bring everything out khuda ami ravindra bhavan banung sakta why should we acquire land bardeshche ravindra bhavan acquire land kuri jale teka bhorpur jago jay about 30-40,000 square meters with parking hai te sagle why should we acquire and take the curses of the farmer so instead of that we will take land under this town planning scheme pda ji amchi ji scheme ha ani tenka 35% ऑफ द लँड तिंका डेव्हलप करून परत दिवप सो तो ओनरूय खुशी झालो उरलेल्या जाग्यार तुम्ही बांधतले आम्ही हेच बांधतले न्हू म्हणजे तुम्ही असे जेवता ते असे जेवतले तितलेच फरक तो हय पण तिंगा आम्ही डिस्प्लेस करिना ओनराक ओनराक काढून बाहेर उडयना ओके ओनराक आम्ही त्याचो राईटफुल जागो डेव्हलप करून दिता जे शेत आहा ते त्याका आम्ही सेटलमेंट झोन करून दिता त्याका 250 FAR करून दिता सो दॅट ही इज नॉट थ्रोन आउट he is considered in this scheme and that's a hakka sambhatla ha ami hakka okay one question which everyone he wants you to ask actually so many people ask me you should ask michael lobo ki michael lobo je jale kide tourism minister kade itle prem disle tu gele mun vidhan sabhe see prem manje kide he is from our party there were certain misunderstanding between us ani magi te kon je amche opposite ha जे आमचे अगेन्स्ट ऑपोजिट असतं पॉलिटिकली जे ऑपोजिट आहात ते वचून आणि किती सांगप मायकल असे उलयता मायकल तसे उलयता आणि ते मिसअंडरस्टँडिंग वाढत गेले जेन्ना लास्ट टाइम आम्ही एक कॉमन फंक्शनांक मेवले आणि जे उलोवप झाले ते आणि कितेच म्हणजे इथून कोण येले त्याकाय कोण येले आमकाय कोण येले की आमचे भीतर फूट घालपी खूप जण असले कोण तरी उजो घातलो ना उजो घातलो पण ते किती हा आमचे माइंड ओपन हा आमचे काहीजूय ओपन हा वी हॅव गॉट नथिंग पर्सनल अगेन्स्ट एनीबडी काय दोन्ही पॉलिटिक्स अँड पर्सनल काय धरूंक पडना आमचे काम किती हा की जनतेचे जे आमचे लोकांनी जो आमचेर विश्वास दवरला तेंका पाव असे करपाक जाय म्हणजे त्यांचे जे एक्सपेक्टेशन हा त्यांचे मनात किती हा तितले आम्ही दिवपाचे प्रयत्न आम्ही 2017 इलेक्शन लागी आयला म्हणून तुम्ही मातशे कॉम्प्रोमाइज करता बिकॉज यू फाउंड सम पीपल आर गेटिंग टू मच स्ट्रॉंग इन युअर कॉन्स्टिट्युएन्सी माझ्या कॉन्स्टिट्युएन्सी माझे इथून स्ट्रॉंग जावपाचो प्रश्न देना जे कोण इलेक्शनांक बसपाचे आहात ते बसतलेच हा बसतलो माझे ऑपोजिट दोग जण दोग तीग जण जे कोण हा ते बसतले चार पाच जण काय तीग जण टोटल माझे पण पाच जण हा ते पाचही जण बसतले पण ते हा धरून पाच ते दिलीपाक मिळून दिलीप परुळेकराक मिळून असे काय ना सी फायनली वी आर फ्रॉम वन पॉलिटिकल पार्टी आणि 3.5 वर्षां झाले जे इनडिफरन्स आले ते आणि कंटिन्यू करून पुढे वरून हुए वसपाचे पण तुवें म्हटलेले ते डझंट सीम टू बी पर्सनल डिफरन्सीस यू आर सेईंग दिलीप परुळेकर टुरिझमा खातीर कांयच करिना दिलीप परुळेकर माय फाईट वॉज ऑलवेज दॅट आम्ही त्याला सदांच प्रयत्न करून सांगताले की आमचे गोयकार जे लोक हा जे या ट्युरिझम इथून इंडस्ट्रीन हा शेक असू प्रायव्हेट शेक असू हट्स असू वॉटर स्पोर्ट्स असू खंयच्या ॲक्टिव्हिटीन असू आमच्या गोयकारांक हेल्प करपाक जाय बट हांव म्हणना की त्याका इलिगली हेल्प कर लिगली जे विदीन द फ्रेमवर्क ऑफ रुल्स अँड लॉ जे हा
जे टुरिझम डिपार्टमेंटचे रूल्स अँड लॉ हा द लॉ ऑफ द लँड तितून आम्ही तिंका हेल्प करपाक जाय इतलेच आता करतलो तो टुरिझम मिनिस्टर ही हॅज शोन विलिंगनेस अँड ही हॅज ऑल्सो गॉन आउट ऑफ हिज वे टू हेल्प आता आमचे कितले दोन मिटिंगी ताणें अटेंड केल्या इवन टुडे ही हॅज अटेंडीड अ मिटींग ऑफ शॅक ओनर्स तेंचे जेन्युइन प्रॉब्लम जाले आनी ते कितें करताले एवरी इयर जेन्ना ट्युरिझम सिजन स्टार्ट जाता एक म्हयनो पयलीं पणजे खंय तरी एका हॉलान मिटींग घेवप आनी बॉम्बार्डमेंट अगेन्स्ट द गव्हर्मेंट म्हणजे शॅक ओनर्स सगळे आपले कितें आसा तितले सांगप प्रेसाक ओर लोकांक म्हणजे तेंचे भितर मिटींग जावप ती आनी सरकाराचेर टिका करप सो हांवें कितें चिंतलें ह्या पावटी एक बरी मिटींग जावची आनी तितून मिनिस्टरूय आसचो लोकल आमदार हांव एक कलांगूटचो डायरेक्टर ट्युरिझम हे सगळे आसचे डेप्युटी डायरेक्टर आनी तेणी हेंची शॅक ओनरांची जी ग्रिव्हियन्सीस आहा जे तेंचे मनान कितें आहा ते तेणी सांगले आनी तेजो जबाबूय तेंकां डायरेक्टरानूय दिलो आनी मिनिस्टरानूय दिलो आनी हांवेंनूय दिलो आनी हांवेंनूय ग्रिव्हियन्सीस सांगलेले आहा की हे जेन्युइन ग्रिव्हियन्सीस जे शॅक ओनराचे आहा ते सॉल्व करपाची गरज आहा टुरिझम मिनिस्टर आता एकदम बरो टुरिझम मिनिस्टर झालो ना बरो हो न्हू तेचे काम कितें आहा तो आयज मिनिस्टर जाला मिनिस्टर फॉर ट्युरिझम स्टेट ऑफ गोवा तेणे न्याय दिवपाक जाय तेणे प्रयत्न करपाक जाय आनी दिवपाक जाय आनी म्हाका अशें दिसता की तो दितलो कित्याक फायनली हो लोकप्रतिनिधी जो आहा जो जो आमदार आसता जो मिनिस्टर आसता तो लोकां खातीर आहा आनी लोकांनूच निवडून हाडला तेका लोकां खातीर निवडून हाडला सी प्लेन सारखे आतां प्रोजेक्टाक तुजो ओपोज ना ओपोज आमचो सदांच आहा तो जे कितें ना जे कितें रॉंग आहा तेका आमी ओपोज करतले तो जे कितें रायट आहा तेका आमी तेका सदांच तेको दितले तो करपाक सोदता तो प्रोजेक्ट सी आय टेल यू ही हॅज डन अ ट्रायल राउंड हांवें तेका बसून सांगला म्हाजो आयज बसून तेका रिक्वेस्ट आहा की आमचे जे लोकल फिशरमॅन आहा जे रापणकार आहा जे ट्रॉलर ओनर आहा जे आनी बारीक जाये मारपी मनीस आहा तेंकां कॉन्फिडन्सान घेवपाची गरज आहा आनी तेंकां कॉन्फिडन्सान जो तर घेयना जाल्यार तेच तुजे अगेन्स्ट रावतले न्हू सी आमी तेंचेच मनीस रिप्रेझेंटींग द फिशरमॅन ऑल्सो वी आर रिप्रेझेंटींग द शॅक ओनर ऑल्सो हांव सगळे बारीक जे लोक आहा बारीक समाजाचे बारीक लोक जे आयज बिझनसाचेर आहा कसले तरी धंद्याचेर आहा नुस्त्याचो धंदो आसूं ते शॅकाचो धंदो आसूं हाट्स प्रायव्हेट हाट प्रायव्हेट रेस्टॉरंट कसलोय धंदो आसूं हांव तेंच्या फाटल्यान आहा सो बेसिकली आता हे सगळ्यांक कॉन्फिडन्सान घेतले आणि यू विल बी वर्किंग विथ दिलीप परोहित नो इट इज नॉट लाईक दॅट वॉट इज रॉंग फॉर गोवा शुड नॉट कम सी प्लेन इज राईट ऑर रॉंग अकॉर्डिंग टू मी सी प्लेन देर इज नो फिजिबिलिटी फॉर अ सी प्लेन टू डू बिझनेस इन गोवा नो दॅट डे विल लुक ते आयज जे कोण कंपनी फुडें सरला ते तुका कोण येतले फुडल्या वर्सा ह्या टायमार आमी परतून बसचे हांगा आय एम टॉकिंग 2016 ऑगस्ट 2016 आयज 2015 आहा फुडल्या वर्सान तूं म्हाका सांग कितली सी प्लेन गोंयान लँड जाली पयली फिजिबिलिटी ना नो देर इज नो तुका टेंशनच ना म्हाका टेंशन ना कित्याक कोण बसकूच शकना तेजे तेजी प्रायसूच आसतलो अबाउट 7-8,000 कित्याक पांच जाण मनीस बसता ते सी प्लेनान ते टेक ऑफ जावपाक थिंगा इतलो ऑन अ बिझी एअरपोर्ट लायक गोवा अँड टू लँड इन द इन नेरुल रिवर ऑर एनी अदर रिवर अँड टू गेट स्पेस टू लँड इज व्हेरी डिफिकल्ट बिकॉज आता मायनींग स्टार्ट जाता सो मायनींग बार्जीस आसतले ते सायडीन ट्रॉलर आहा ते सायडीन धाकटुले रापोटकार थिंगा फिडर बोट आहा काजिनोच्यो जे एवरी 10 मिनिट्स ते पॅसेंजरांक घेवन ते काजिनोन वयता थिंगा आतां फिशींग एक्टिविटी स्टार्ट जातले सायडीक सगळे रापणकार आनी ते नॅट्स घेवन थिंगा हेचे वॉटर स्पोर्ट्साचे एक्टिविटीज चालू आहा नेरुलसून भायर सोदतात बेसिकली जागोच ना तेंका थिंगा प्लेसूच ना सो क्वेश्चन ओन्ली आतां तेतूच बसून ते सी प्लेन जे लँड जाला ते आउट ऑफ ग्रेट डिफिकल्टी कित्याक ते ऑफ सिजन आसलो थिंगा कोण नासले तेन्नाच लँड जाला सिजन टेक ऑफ करपाकूय टायम लागलो सी वेन अ सी प्लेन इज मुवींग ऑर अबाउट टू लँड 20 मिनिट्स बिफोर ऑर हाफ एन आवर बिफोर देर इज अ रुल्स अँड रेग्युलेशन फ्रॉम मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशन दॅट यू देर कॅनॉट बी एनी मुवमेंट इन टू द वॉटर्स आता जे मांदवी रिवर आहा जो तो थिंगा लँड जावपाचे आहा थिंगा मुवमेंट ना म्हणजे एक होडे पासून चलूंक शकना तो सगळे बंद करून सगळे बंद करून धरचे पडले म्हणजे बार्जी बंद करचे पडल्यो ते फिडर बोट कजिनो जे बंद करचे पडले तुका त्यो जे हे आमचे बॅक वॉटर्स जे धाकटुले ते आमचे गोंयकार भाव जे आमचे वॉटर स्पोर्ट्स एक्टिविटी करता ते आनी क्रुझीस म्हणून रिवर क्रुझीस म्हणून अबाउट 40-50 बोट्स आहा हिंगा मिरामार त्यो सगळ्यो म्हणजे टोटल तुका हॉल्ट धरचे पडले कित्याक सी प्लेन एक लँड जावपाचे ओके एक म्हटले फिडर बोट्स फॉर कजिनोस कजिनो आग्वाद आयल्यार चलता बिकॉज नाव इट इज दीस इज ओन्ली
रूमर्स एंड दीज आर वन आमच्या सरकाराचे जे आम्ही 2012 सांगलेले की आम्ही 2059 हे बाहेर काढतले म्हणून सो सजेशन आणि ऑब्जेक्शन मागले लोकांचे सो लोक सजेशन आणि ऑब्जेक्शन दिता पण तू म्हाका इसारशी कित्याक आमकां कितें तरी मात्शी देवान ब्रेन्स दिल्या तू म्हाका इसारशी तू मांदवींसून काढून आणि खंय व्हरतले हांव म्हणटलो तर वसकूच शकना ह्यो मांदवींसून वसकूच शकना मांदवींसून वसत जाल्यार त्यो गेल्यो गोंया भायर तुम्ही उतर दिला काढताले ना आम्ही उतर दिला पण वेअर इज द इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर 2012 स्टार्ट जावपाक जाले आफ्टर आयडेंटिफाईंग द प्लेस लिसन टू मी व्हॉट आय एम सेइंग आयडेंटिफाय द प्लेस तू खंय व्हरतले ते मांदवींसून काढल्यो जाल्यार खंय तरी व्हरपाक जाय आता त्या तू सम पीपल आर सेइंग दे शूड गो ऑफशोर ऑफशोर म्हणजे इन द डीप सी आता तू म्हाका सांग तू आता ट्युरिस्ट तू आता पणजे जेटी पणजे वेलकम टू गोवा डॉग जेटी वरसून तू बसून फिडर बोटीन बसून तू आता डीप सियान वयतले वील यू टेक द रिस्क यू नो द स्वेलिंग देर आर ह्यूज वेव्स कमिंग एट द माउथ ऑफ द रिवर बिटवीन द सी एंड द रिवर वील यू टेक द रिस्क ऑफ गोईंग टू द ऑफशोर कजिनो सो बेसिकली कजिनो हालचेच ना मांडवीतल्या कशें हालोवंक शकता हे मांदवींसून हालत जाल्यार जुवारीन व्हरचें पडलें ना जाल्यार शापोरा रिवरान व्हरचें पडलें खंय तरी व्हरचें पडलें इन्फ्रास्ट्रक्चर वेर इज द इन्फ्रास्ट्रक्चर तुमी इतलेच फोटयताले आसतना नो फोटोवपाचो प्रश्न येना सी सरकार आन लोकां कडेन इसारला की बाबा वी वॉन्ट टू शिफ्ट कजिनोज फ्रॉम रिवर मांदवी वी हॅव आस्ट ओनली सजेशन एन ऑब्जेक्शन तू वाज न्हू ते पेपरार जे येला हेराल्डाचेर येला सजेशन मागल्या खंयचे रिवरान आमी बेसिकली तुमी दीज आर द रिवर्स आयडेंटिफाईड सो लोकांचे सजेशन मागले बेसिकली तुमकां तो हालोवपाचो ना तुमी फक्त टायम काडटा हालोवपाचो ना म्हणून न्हू हालोवपाचो सरकारान जेन्ना सांगले की आमी हालोवंक सोदता सो आमी लोकां कडेन सजेशन ऑब्जेक्शन मागला इतले लेट आतां जुवारी रिवरान मागला पळय ते तुवें पयला आसतले सगळे रापणकार नुस्तेकार आहात इतले थिंगा फिशरमॅन ट्रेडिशनल फिशरमॅन कितलेच भाशेचे असोसिएशन आहा थिंगा सगळ्यांनी ऑब्जेक्शन सगळ्यांचं मत सगळी कडेन ऑब्जेक्शन हाडले जाल्यार ऑफशोर कजिनो मांडवीनच उरतले आयदर दे रिमेन इन मांदवी ऑर दे गो आउट ऑफ गोवा आउट ऑफ गोवा म्हणजे गेले वॉट इज युअर स्टँड सी फर्स्ट ऑफ ऑल दे शुड हॅव बीन ब्रॉट इन गोवा ऑफशोर कजिनो म्हणटा पळय ते हे सगळे हे षडयंत्र म्हणटा पळय ते घडोवन हाडले ते आदल्या सरकारांनी घडोवन हाडले आतां लेट्स नॉट डिग टू दॅट बट तेणी जेन्ना घडोवन हाडले ते आयज आमी भोगता आतां देर आर प्लस एन्ड मायनस इन दीस प्लस इज ओनली दे आर टेकिंग केअर ऑफ सर्टन ट्युरिझम कायंड ऑफ टुरिस्ट या म्हणजे जे ट्युरिस्ट जे येतात ऑफ सिझनाक आयज खुबशे हॉटेलांनी जे गेस्ट रावतात आणि मुवमेंट ऑफ टॅक्सी वर आणि अदर एलाइड ॲक्टिव्हिटीज लाईक आमचे ग्रॉसरी शॉप्स वेजिटेबल्स हे ते सगळे जे मुवमेंट जाता बाजारात जो एन्टायर इकॉनॉमीन मुवमेंट जाता तो खुबसो त्यांचो हात हे आहात तिथून आम्ही तेथून डिनाय करूक शकना सो टाइम खूप कमी आसा आय वॉट मोर इशू टू आस्क यू सो अकॉर्डिंग टू यू कजिनो शुड शिफ्ट फ्रॉम मांडवी ऑर नॉट सी कजिनो according to me cannot be shifted from no, Mandavi but yeah but we are visual thinking that they should be shifted but where okay you so shift will... from Mandavi and take it where there is opposition in Shapora river in Aguada bay they cannot stay over there because there are huge waves coming over there the entire casino will move shake ani je feeder boats aa titun tourist je hoita te budon matte so we have to resign to the fact that casinos will not move from Mandavi according to me at least माझी इंडिव्हिज्युअल हे मागशी पार्टी म्हणत जाल्यार हा पार्टी वांगडा पण माझी इंडिव्हिज्युअल मत मागशी तू ते मांदवींसून हालोवंकूच शकना कित्याक जे स्वतेर ते व्हरोंक सोदतले आणि जे इन्फ्रास्ट्रक्चर बांधूंक सोदतले ते लोक आणि कितें आहात तितले घेऊन उबे रावतले थंय मेटा घेऊन उभे सगळे वस्तू घेऊन उभे एक गजल डान्स बाराचे कितें झालं इट सीम्स यू डोंट लाईक वन पर्सन इन द डान्स बार दॅट इज वाय यू आर टार्गेटिंग एव्हरीथिंग 9 डान्स बार्स आर क्लोज विल नॉट इट अफेक्ट एव्हरीवन अराउंड बिझनेस ऑल्सो अराउंड नो सी आता फेब्रुवारीन डान्स बारां बंद झाली आता ऑगस्ट झालो इट हॅज नॉट एफेक्टेड एनी बिझनेस डान्स बारां जे ट्युरिस्ट वयता पळय ते ट्युरिस्ट गोंयांत रावना ते स्पेशल त्यांचे टूर्स म्हणून येतात राईट फ्रॉम द बॉर्डरिंग स्टेट्स ऑफ महाराष्ट्र अँड कर्नाटका फ्रॉम आमचे सावंतवाडी कारवार हुबली धारवाड हिंगा लागी जे आमचे प्लेसीस आहा बेलगाम थिंगासून 2 वरांनी पावले गोयांत
आणि ते सांचे येतात सातांक डान्स बरान भीतर सोडतात आणि रातचे तीनांक सुमार भायर सोडतात आणि परतून 2 वरांनी ते आपल्या गावात पावले. सो बेसिकली आमका काय फायदा आमका फायदा येतो कायत ना ते खाली डान्स बाराची तिकीट 1,500 रुपये घेऊन भीतर सोडतात. पण ते डान्स बार म्हणून कॉन्सेप्टच ना इट इज अ पब. द कॉन्सेप्ट इज लाईक दिस रेस्टॉरंट अँड बार लायसन घेतात ते आणि ते आर मिस युझिंग दिस लायसन. दॅट इज वाय आय हॅड गॉन ऑन अ हंगर स्ट्राईक फॉर गव्हर्नमेंट टू स्टॉप दिस इलिगल ऍक्टिव्हिटीज विच इज हॅपनिंग. दॅट इज नॉट ओनली अ सिम्पल डान्स बार, देर आर अदर ऍक्टिव्हिटीज विच आर हॅपनिंग. सो ओनली दिस 9 डान्स बार आर प्रॉब्लेम. These are only dance bars. Their business was not anything else, not like any restaurant and bar or a pub or a club. Their activity is this girls dance inside. They are paid and they to do other activities with the men, they have to pay separately. So basically, 10th one is not there, only 9 are there. There are about 9 dance bars which were operating. Right now, all are shut down. Only 2 have started back. Section 144 has been imposed by the deputy collector of Bardez when it was reported on the media that dance bars are likely to start. So the section 144 wale tejer teni interim stay getla from sessions court. The battle will go on in the court and people of the village have already come out and eyes meetings zalya. The more than 200 people had come in my office. They are meeting SP North on Monday. The appointment is already taken. Opposition so is for all 9 or 8? Nobody wants a single dance bar. Nobody wants. And it is not a question. I am against dance bar from long back before I could become MLA. And I sat on a hunger strike also because of all these illegal activities. The dance bar beshti cholana, they are more. Each dance bar has around 150 touts. So government will make sure that dance bars are closed forever. Close. Because there has to be rules and regulations. जेव्हा तू बार अँड रेस्टॉरंट म्हणता तू तुझे टेबल चेअर सगळे घाल तू जेवण दी. तू जेव्हा आपलं पब म्हणता आणि क्लब तुझं क्लबान ते ऑनली ऍक्टिव्हिटी चालवंक जायना. वेअर ऑल मेन आर कमिंग इन साइड नॉट कपल. इट इज सम सॉर्ट ऑफ अ प्रॉस्टिट्यूशन. गर्ल्स आर ब्रॉड फ्रॉम अदर स्टेट्स ऑफ इंडिया अँड दे आर पेड टू डान्स ओवर देअर अँड टू डू एनी अदर ऍक्टिव्हिटी दे चार्ज मनी. Okay, so basically opposition to dance bars will continue. Yes, we are starting the agitation from tomorrow onwards. Okay, one more question quickly. I'm giving 1 minute, Sudhana. Are you trying to be a minister in the vacant? But it seems you have also put your head saying that I want to be a minister. I don't want to be a minister in this present this thing because I am at a right place. I am a MLA. I am still learning. खूप शिकपाचे हा लोकांचे जितके एक्सपेक्टेशन्स हा माझे कॉन्स्टिट्युएन्सीन. हायन खूपशी कामं हातीन घेतलेली हा गार्बेज ट्रीटमेंट प्लांट सेवरेज ट्रीटमेंट प्लांट बाकीचे सगळी कामं म्हाका कंप्लीट करपाक जाय. लोकांनी जे माझेर विश्वास दवरला तांकां ते दिवपाक जाय. सो आय डोंट वॉन्ट टू बी अ मिनिस्टर एटलीस्ट इन दीस गव्हर्नमेंट. या राईट नाव आय डोंट वॉन्ट टू बी अ मिनिस्टर इन टील 2017. इफ पीपल इलेक्ट मी अगेन देन आय विल थिंक अबाउट आफ्टर गेटिंग इलेक्ट. ओके, थँक्यू व्हेरी मच फॉर जॉइनिंग अस ऑन द शो. राईट now Michael Lobo doesn't want to be a minister. Another thing he says is that about dance bars will not be allowed. He has announced that there will be agitation starting from tomorrow onwards. And one important thing what he says, and also we'll also check through the documents once the final ODP is out, that not a single land would be allowed to be converted. Might be some lands have been shown as agriculture properties by mistake, those will be corrected, but no real time convergence will be taking place. Thank you very much for joining us on the show. You're watching Hot Seat on your favorite channel HCN. Keep watching us.